मी समोर येते नालासोपारा इथे एका भाजी विक्रेत्या महिला आणि तिचे सहकारी यांच्यावर दुसऱ्या एका भाजी विक्रेत्याने चाकूने हल्ला केल्याची घटना। तर किरकोळ वादातून हे सर्व भांडण आणि हल्ला झाल्याचं समजतंय। भाजी विकण्याच्या जागेवरून हा वाद झालाय। नालासोपारा पूर्व स्टेशन परिसरात असलेल्या भाजी मार्केटमध्ये ही घटना घडली आहे। हे संपूर्ण मार्केट अनधिकृत असून 2 दिवसांपूर्वी याच भाजी मार्केटमध्ये 2 फेरीवाल्यांच्या गटात भांडण झालं होतं आणि घटनास्थळावरून नालासोपारा पोलीस स्टेशन अगदी हाकेच्याच अंतरावर आहे। या संदर्भात नालासोपारा तुलिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे। मी पुढे धंदा लावता, ते लोक मागे धंदा लावता, 2-3 वेळा त्या लोकांनी माझ्यावर हात पण उचलला आणि त्याच्यानंतर त्या लोकांनी माझ्या पोरांना पण मारला आणि मला खूप त्रास देतात ते लोक। मला धंदा लावायला भेटत नाही। पहिले बघायला गेलं तर ती माझीच जागा होती, तर पण ते लोक मला खूपच त्रास देतात। त्याच्या बाजूचा पण माणूस माझ्यावर 2-3 वेळा ती बाईच्यामुळे ते माणसांच्यामुळे माझ्यावर हात पण उचलला आहे। त्या लोकांनी खूप मला त्रास देतात। मला चोपरनी त्या लोकांनी मारलं आहे, मला माझ्या पोरांना मारलं आहे चोपरनी। राज्यातल्या वाढत्या गुन्हेगारीचं आणखी एक उदाहरण समोर आलेलं आहे। अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार इथं किरकोळ वादातून काही जणांनी हातात नंग्या तलवारी घेऊन परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। या घटनेमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय। कोल्हार इथल्या अंबिकानगर परिसरामध्ये लहान मुलीला धक्का लागल्याच्या कारणावरून काही जणांनी थेट हातात नंग्या तलवारी घेऊन परिसरामध्ये दमबाजी करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय। आता पोलीस या गावगुंडांवर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे।